नमस्कार. आधी सर्वांचे खूप खूप अभिनंदन आणि आभार की एवढ्या संख्येने तुम्ही सगळे आशाजींची मराठी गाणी ऐकण्यासाठी ते उपस्थित आहात. अनमोल यादे आणि सिद्धी आर्ट्स याच्याबरोबरीने असलेले खूप प्रेक्षक इथे आलेले आहेत. तर ह्या गाण्याविषयी मला स्वतःला सांगावंसं वाटतं की सुधीर फडके आणि आशा भोसले आणि गदी माडगुळकर ह्या त्रिकुटांनी इतकी अप्रतिम गाणी केलेली आहेत. त्याच्यापैकी हे एक गाणं आहे. दिवसा मागुनी दिवस चालले, ऋतू मागुनी ऋतू जीवलगा, कधी रे येशील तू जीव